Good morning, students. Good morning, sir. Yes, good morning. ओके. आपला शेवटचा एक्सरसाइज चालू आहे ना हा वाला. यातला क्वेश्चन नंबर 3, क्वेश्चन नंबर 4 आणि क्वेश्चन नंबर 5 हे वर्ड प्रॉब्लेम्स आहेत, हे आपले पेंडिंग आहेत. तर हे मी आत्ता इथे स्टार्ट करतो. सी क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3 मध्ये काय म्हणतं पहा, कॉस्ट ऑफ 4 पेन्सिल्स, 3 पेन्स अँड 2 इरेझर इज 60. पेन्सिल आहे, पेन आहे आणि इरेझर आहे. ठीक आहे. लेट कॉस्ट ऑफ पेन्सिल, एक्झाममध्ये तुम्ही असं लिहा, लेट कॉस्ट ऑफ पेन्सिल बी एक्स. ओके, मी इथे हवं तर एक पहिला सम लिहून देतो. लेट कॉस्ट ऑफ पेन्सिल बी एक्स, then let cost of pen be y, and let cost of eraser be z. ठीक आहे. आता ते काय म्हणताय, कॉस्ट ऑफ 4 पेन्सिल, 4 पेन्सिलचा कॉस्ट, एका पेन्सिलचा कॉस्ट एक्स असेल तर 4 पेन्सिलचा 4x, एका पेनचा वाय असेल तर 3 पेनचा 3y, अँड इरेझरचा जर का z असेल तर 2z. या सर्वांचं ॲडिशन इट शुड बी 60. देन सेकंड, आणखीन पुढे काय बोलतात पहा, 2 पेन्सिल, लाईक 2 पेन्सिल, देन 4 पेन अँड 6 इरेझर, यांचा जो कॉस्ट आहे तो आहे 90. अँड वेरॅज कॉस्ट ऑफ 6 पेन्सिल, परत पहा 6 पेन्सिल, 2 पेन्स, ओके, अँड 3 इरेझर इज इक्वल टू 70. असे 3 इक्वेशन दिसतात. मग ते विचारतात फाइंड कॉस्ट ऑफ इच आयटम बाय युजिंग मॅट्रायसेस. तर तुम्हाला काय करायचं की लाईक पेनचा कॉस्ट, पेन्सिलचा कॉस्ट, पेनचा कॉस्ट आणि इरेझरचा कॉस्ट, या तिघांचंही कॉस्ट बेसिकली सेपरेटली शोधायचं आपल्याला, नाही का. तर आता पाहू, इव्हन आपण हे लास्ट लेक्चरमध्ये पण केलेलं असं की आपण मॅट्रिक्स बनवतो नाही का, 4 3 अँड देन 2, 4 3 अँड देन 2. यानंतर यांचे कोएफिशियंट 2 4 6, 2 लिहितो, इथे 4 लिहितो, इथे 6 लिहितो. त्यानंतर यांचे कोएफिशियंट 6 2 3, 6 2 आणि त्याच्यानंतर 3. यापुढे इथे एक्स वाय आणि झेड लिहितो आहे, अँड इथे 60, देन 90 अँड देन 70. ठीक आहे. आपल्याला एक्स वाय झेड शोधायचं असतं, आपण याला ए बोलतो. ए याच्या इन्व्हर्सने आपण या साईडलाही मल्टिप्लाय करतो आणि या साईडलाही मल्टिप्लाय करतो. मग हा ए आणि हा जो ए इन्व्हर्स आहे हा बनतो आय. आय म्हणजे आयडेंटिटी मॅट्रिक्स, बरोबर. हे पहा, मी ए इन्व्हर्सने इथे आणि इथे मल्टिप्लाय केलं. आता हा तर आय बनणार आहे, इथे आय लिहितो आहे. आय इंटू एक्स वाय झेड इज इक्वल टू ए इन्व्हर्स इंटू 60 90 70. ठीक आहे. आता आयडेंटिटी मॅट्रिक्स इंटू एक्स वाय झेड म्हणजे एक्स वाय झेडच राहणार शेवटी. सो एक्स वाय झेड इज इक्वल टू ए इन्व्हर्स इंटू 60 90 अँड देन 70. ठीक आहे. आता टास्क आपला एवढाच आहे की याचा इन्व्हर्स शोधायचा आणि इथे टाकून द्यायचं. तर इन्व्हर्स आपण मला वाटतं ॲडजॉइंट मेथडने शोधू. पहा, मी आता क्वेश्चन वगैरे हे सर्व इथे हाईड करतो इथून. ठीक आहे. आता इथून पुढचा प्रोसेस इतकाच असणार आहे की आपल्याला याचा बेसिकली इन्व्हर्स शोधायचा. हा जो काही दिसतो आहे मॅट्रिक्स, त्याचा इन्व्हर्स शोधून तिथे टाकायचा. ठीक. पहिले तर याचा डिटर्मिनंट शोधला पाहिजे.
कोणी कळवेल का डिटर्मिनंट शोधून? 4ला क्लोज केलं, 4623, 4623, then minus of 3, close, 2663, 2663, then plus 2, close करो, 2462, 2462, so 4 bracket is 12, minus of 12, okay, minus 3, 6 minus of 36, and 2, the 4 minus of 24 बनतो. So minus 30 into 3 is 90, आता 0 बनला, and इथे like minus 40 बनतोय, that is equal to 50. हे क्रॉस चेक करायला करेक्ट आहे का? Yes students. ठीक. आता पहा, इथे एक्स वाय आणि इथे झेड लिहितो मी इथे, ठीक आहे. इथे 60, 90 आणि 70 लिहितो, आणि इथे ए इनवर्स लिहायचा होता ना. ए इनवर्स मीन्स 1 डिवाइड बाय मॉड ए. आता इथे ॲडजॉइंट ए लिहायचा असतो, ॲडजॉइंट ए. आता ॲडजॉइंट ए काढून इथे लिहिलं पाहिजे. आता ॲडजॉइंट म्हणजे काय असतो, तर ॲडजॉइंट म्हणजे कोफॅक्टर काढायचे असतात. याचा कोफॅक्टर तिथेच लिहायचा असतो, याचा कोफॅक्टर इथेच लिहायचा असतो, त्याचा कोफॅक्टर त्याच पोझिशनवरती लिहायचा असतो, बरोबर ना. पहिले ही 3 पोझिशन तर भरून काढू. पारे आता याचा कोफॅक्टर पाहू, क्लोज करतो, काय बनतो हा, 12 मायनस ऑफ 12, 0 ना. सो त्याचा कोफॅक्टर येतो 0. आता याचा कोफॅक्टर पाहिलं, हा क्लोज करतो मी इथे, ओके. इज 12 मायनस ऑफ अगेन 12, परत 0 बनतो आय गेस. इवन आता याचा कोफॅक्टर जर का पाहाल तुम्ही, दिस 16 मायनस ऑफ 6, दॅट इज 10, 10 बनतो. ॲक्च्युली हा आपण मायनर शोधतोय खरं सांगू तर, ओके. पण हा एलिमेंट हा 1 1 आहे, दिस इज 2 2 आहे, अँड दिस इज 3 3 आहे. इवन नंबर, इवन नंबर, इवन नंबर. हे इवन नंबर असल्यामुळे मायनरला रिव्हर्स करण्याची गरज नाही पडली आपल्याला. सो जो मायनर आहे तो ॲज इट इज आपण कॉपी करतो, बरोबर. आता यानंतर आपल्याला माहिती आहे की याचा कोफॅक्टर इथे लिहितो, बरोबर, आणि याचा कोफॅक्टर इथे लिहित असतो आपण ॲडजॉइंटमध्ये. पहा, याचा कोफॅक्टर काढू का, याला क्लोज करतो, पहा काय रे बाबा, 6 मायनस 6, 6 मायनस 6, सॉरी 6 मायनस 36 इज मायनस 30. पण पोझिशन पहा हा काय, ए 1 2 आहे, फर्स्ट रो सेकंड कॉलम, ऑड आहे, ऑड. 1 + 2 = 3, ऑड. ऑड असल्यामुळे रिव्हर्स करायला लागतं, मायनस 30च्या जागी प्लस 30. सो याचा कोफॅक्टर लिहित असतो आपण इथे, सो इथे आपल्याला प्लस 30 लिहायला लागणार आहे. तर आता याचा कोफॅक्टर मग इथे लिहायला लागेल तुम्हाला. सो याला क्लोज करतोय, काय बनतो, 9 - 4 = 5, बरोबर. पण हे पण अगेन पोझिशन ए 2 1 आहे, सेकंड रो फर्स्ट कॉलम, ऑडच आहे. ऑड असल्यामुळे रिव्हर्स 5चा -5 करायला लागेल. सो इथे -5 लिहितोय मी, ठीक आहे. आता काय पहा, याचा कोफॅक्टर इथे करू, क्लोज करू याला. ए 1 3 येतो, फर्स्ट रो थर्ड कॉलम, म्हणजे 1 + 3 4, इव्हन असल्यामुळे याचा कोफॅक्टर मायनर आणि कोफॅक्टर सेम. दिस 4, दिस 24, 4 - 24 इज -20. लिहून टाका इथे -20, ठीक आहे. याचा कोफॅक्टर पहा, 18 - 8, 10 बनतो. हा पण 3 1 आहे, 3 1, थर्ड रो फर्स्ट कॉलम, इव्हनच आहे. 3 + 1 4, इव्हन असल्यामुळे ॲज इट इज. काय बोललेलं मी, 18 ओके 10 लिहायचं होतं ना, सो इथे लिहितो 10 इथे. आता राहिले फक्त 2 पोझिशन, ते पण भरून काढूया. याचं कोफॅक्टर काढतोय मी इथे, याला क्लोज करतोय. सो दिस 8 - 18 इज -10. बट पोझिशन पहा हा कोणता आहे, सेकंड रो थर्ड कॉलम, म्हणजे ऑड आहे, म्हणजे रिव्हर्स करायचं. काय आलेलं रे याचा, 8 - 18 इज -10चा रिव्हर्स इज +10. बट याचा कोफॅक्टर लिहायला लागतो या पोझिशनवरती. 10 ना, 10 होता की -10 आलेला, परत विसरलो.
बरोबर ना 10. ठीक. अँड फायनली याचा कोफॅक्टर जो आहे याला क्लोज करतो मी इथे. 24 मायनस 4 इज 20, बट 20ला रिव्हर्स करायला लागेल, दॅट इज -20 मिळेल परत. पहा एकदम शॉर्टमध्ये इन्व्हर्स शोधलेला आहे, जास्त काही न लिहिता. हा सिक्वेन्स राहील ना तुमच्या लक्षात. याचा कोफॅक्टर इथेच, याचा कोफॅक्टर इथेच, याचा कोफॅक्टर तिथेच, त्याच पोझिशनवरती. याचा कोफॅक्टर इकडे, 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 याचा कोफॅक्टर इकडे. बरोबर. सरळ सिम्पल येऊन जातं. आता राहिला प्रश्न एक्स वाय झेड इज इक्वल टू, हवं तर काय करतो, हा 50 ना इथे इथे डिवाइड करतो आतमध्ये, और मे बी ठीक आहे चलो 50ला बाहेरच ठेवतो, जाऊ देत. आता मॅट्रिक्स व्यवस्थित लिहितो. 0 -5 देन 10 देन 30 देन 0 देन -20 देन -20 देन 10 देन 10 देन 60 देन 90 देन 70. ठीक आहे. सो दिस एक्स दिस वाय दिस झेड इज इक्वल टू 1 डिवाइड बाय 50. फर्स्ट रो फर्स्ट कॉलम करा मल्टिप्लाय. 0 -450 प्लस 700 काय बनतो, 250 बनतो. 250. देन सेकंड रो फर्स्ट कॉलम, मग लिहायचं पण सेकंड रो फर्स्ट कॉलममध्ये. 1800 0 -1400 म्हणजे 400 बनतो आय गेस. देन थर्ड रो फर्स्ट कॉलम, -1200 900 -300 प्लस 700 म्हणजे 400 बनतो परत. आता 50 आतमध्ये जाऊन डिवाइड झालं तर पहिले तर 0 कॅन्सल करेल तो, बरोबर. आणि देन एक्स वाय झेड इज इक्वल टू, पहा 5ने डिवाइड केलं तर वरती 5 बनेल, इथे खालती 8 बनेल, इथे पण 8 बनेल. सो एक्सचा व्हॅल्यू 5, वायचा व्हॅल्यू 8 आणि झेडचा व्हॅल्यू परत 8. तर असा बनतो हा. येस स्टुडंट्स, क्लिअर आहे सर्वांना हे. Yes, sir. चलो जाऊ पुढे. आता यामध्ये पहा आणखीन 2 वर्ड प्रॉब्लेम्स आहेत, बट प्रोसेस पूर्ण सेम आहे, एक्झॅक्ट सेम जसं मी आत्ता इथे केलेलं आहे. मी काय करतो, तुम्हाला इक्वेशन फॉर्म करून दाखवतो. ओके. क्वेश्चन 4 आणि क्वेश्चन 5. क्वेश्चन 4 चलो रीड करा सर्वजण. इफ 3 नंबर्स आर ॲडेड देर सम इज 2 म्हणे. 3 नंबर जर का ॲड केले तर त्यांचं सम 2 आहे म्हणे. मग लिहा तिथे बोर्ड एक्झामिनेशनमध्ये, लेट सम ऑफ 3 नंबर्स बी एक्स वाय झेड, सॉरी लेट 3 नंबर्स बी एक्स वाय झेड, देन सम जो आहे तो 2 आहे. इफ 2 टाइम्स द सेकंड नंबर, 2 टाइम्स द सेकंड नंबर इज सबट्रॅक्टेड फ्रॉम सम ऑफ फर्स्ट अँड थर्ड, सम ऑफ फर्स्ट अँड थर्ड मधून 2 टाइम्स द सेकंड नंबर जर का सबट्रॅक्ट केला तर बनतोय 8 म्हणे. And if 3 times the first number, 3 times the first number is added to the sum of second and third number, to the sum of second and third number, so answer is 4 म्हणे. Then find numbers using matrices. पहा इक्वेशन हा बनलाय, पुढचा प्रोसेस सेम तसाच. मॅट्रिक्स लिहितोय आपण पहिला नाही का. कोएफिशियंट लिहा इथे पहिल्या इक्वेशनचे 1 1 1, सेकंड इक्वेशन 1 1 -2, थर्ड इक्वेशन 3 1 1. ओके. देन एक्स वाय झेड अँड फायनली काय असतो पुढे, 2 8 4. बरोबर. करा हे सॉल्व, येऊन जाईल एक्स वाय झेडचा व्हॅल्यू. क्वेश्चन 5 पहा. टोटल कॉस्ट ऑफ 3 TV सेट अँड 2 VCR सेट इज 35,000. हे पहा 3 TV सेट प्लस 2 VCR सेट इज 35,000. TVचा प्राइस एक्स कन्सिडर करा, VCRचा प्राइस वाय कन्सिडर कराल. पुढे शॉपकीपर वॉन्ट्स प्रॉफिट ऑफ 1000 पर टेलिव्हिजन अँड 500 पर VCR. ओके. पुढे
He can sell 2 TV sets and 1 VCR sets and get a total revenue of 21,500. हे बघा 2 TV सेट विकून टी व्हीवरती 1000चं प्रॉफिट पाहिजे काय, सो 1000 प्लस ॲड करून विकतो तो. VCRवरती 500चं प्रॉफिट पाहिजे. सो जो काही VCRचा कॉस्ट आहे त्याच्यामध्ये 500 ॲड कराल विकतेवेळी. आणि ही जी विकून लाईक कमाई आलेली आहे, रेव्हेन्यू जनरेट झालेला आहे, दॅट इज 21,500. मग त्याच्यात फाइंड कॉस्ट प्राइस अँड सेलिंग प्राइस ऑफ TV अँड VCR. कॉस्ट प्राइस म्हणजे एक्स, सेलिंग प्राइस म्हणजे एक्स प्लस 1000. एक्स शोधायचं आहे इनडायरेक्टली. पहा इथे एक्स आणि वायचं एक इक्वेशन आहे, इथे एक्स आणि वायचं एक इक्वेशन आहे. करून दाखवू पुढे. पहा, सो 3x प्लस 2y इज इक्वल टू 35,000. आणि इथे चेक कराल तर 2x प्लस 2000 प्लस 2y प्लस 1000 इज इक्वल टू 21,500. याचा अर्थ 2x प्लस 2y इज इक्वल टू हे 3000 तिकडे जाऊन मायनस झाला तर 18,500 बनला असतं किंवा बनेल. बरोबर. सो इथे लिहू मी 2x प्लस 2y की x प्लस वाय करू. x प्लस वाय इज इक्वल टू 18,500चा हाफ कराल 9,250. कारण की ते 2 कॉमन केलं आपण याच्यामध्ये. सो असे आपल्याकडे 2 इक्वेशन आहेत. तशी तर 2 इक्वेशन सबस्ट्रॅक्ट जरी कराल ना तरी एक्सचा व्हॅल्यू निघतो, बट आपल्याला मॅट्रायसेसच्या मेथडनी शोधायचं. हा कंडिशन. सर सेकंड इक्वेशन मध्ये 1 VCR आहे. एक मिनिट. ठीक, इथे 1 होईल, सॉरी. सो इथे y प्लस 500 होईल. सो ठीक आहे, परतच लिहितो. सो 1 VCR means y plus 500 is equal to 21,500. So this 2x plus 2000 plus y plus 500 is equal to 21,500. That means 2x plus y is equal to 19,000, sorry. हे पहा 2000 प्लस 500 2500 इकडे जाऊन मायनस झालं तर 19,000 बनलं. सो आपल्याकडे 2 इक्वेशन आहेत आता. एक 3x प्लस 2y इज इक्वल टू 35,000 आणि सेकंड वन इज 2x प्लस वाय इज इक्वल टू 19,000. ओके, मॅट्रायसेसच्या फॉर्ममध्ये मी लिहून घेतो इथे. देन दिस एक्स, दिस वाय, आणि यामध्ये 35,000 अँड दिस 19,000. ठीक आहे. पहा, हा तिकडे जातो आणि इन्व्हर्स बनतो. सांगा एक्स आणि वायची व्हॅल्यू काय असणार. हा खाली जर का गेला ना तर तसा इन्व्हर्स बनेल. अँड 35,000 अँड 19,000. याचा इन्व्हर्स शोधा आणि इथे टाका, काम होऊन जाईल. पहा, याचा इन्व्हर्स शोधून इथे टाकू आपण. काय असतो इन्व्हर्स? 1 डिवाइड बाय मॉड आहे. मॉड आहे काय? 3 मायनस ऑफ 4 इज -1 इंटू ॲडजॉइंट आहे. ॲडजॉइंट मध्ये काय करतो आपण, हे इकडे स्विच मारतो नाही का, 1 लिहितो इथे 3 लिहितो आणि यांना रिव्हर्स करतो डायरेक्टली. मीन्स -2 करतो आपण. तो एक्स वाय इज इक्वल टू, हे पहा एक्स वाय इज इक्वल टू ए इन्व्हर्स लिहिला मी इथे, आणि इथे 35,000 आणि 19,000. सो यांचं मल्टिप्लिकेशन करायला लागणार आपल्याला. सो इथे -1 2 2 अँड देन -3. हा -1 आतमध्ये गेला काय. दिस 35,000 19,000. सो पहा आता प्रोडक्ट काय बनतो. -35,000 प्लस 38,000 इज 3,000. देन सेकंड रो फर्स्ट कॉलम इज 70,000 मायनस ऑफ 57,000 होतो का, सॉरी 67,000, जो की परत 3,000 बनतो आय गेस. दोन्ही 3,000 येतं का रे? नाही, काही रॉंग तर नाही करत ना. एक मिनिट, काय फर्स्ट रो फर्स्ट कॉलम -35,000 प्लस 38,000 दॅट इज 3,000. देन सेकंड रो सेकंड कॉलम, सेकंड रो फर्स्ट कॉलम, दिस 70,000 अँड दिस इज 57,000, सॉरी. ओके, जो की 13,000 बनतो. चेक करा. सो टी व्हीचा कॉस्ट 3,000 अँड वाय म्हणजे VCRचा कॉस्ट
13,000. बरोबर. येस स्टुडंट्स. किती मेथड केल्या आपण या एक्सरसाइजमध्ये सांगाल? कोणते दोन मेथड्स होत्या? एक होता इन्व्हर्जन मेथड. इन्व्हर्जन मेथडमध्ये काय करायचं आपण? कोणी कळवेल का? एखाद इन्व्हर्जन मेथड मी आणखीन करून दाखवतो. एक इन्व्हर्जन मेथडमध्ये आपण 0 आणायचो नाही का? सॉरी, रिडक्शन मेथडमध्ये 0 आणायचं आणि इन्व्हर्जन मेथडमध्ये मॅट्रिक्सचा इन्व्हर्स तिकडे जाऊन मल्टिप्लाय, जसं आत्ता केला होता सम नाही का? मी रिडक्शन मेथड करून दाखवतो एक वेळेस. हे बघा 3x3चा मॅट्रिक्स आहे. ओके, मी डायरेक्टली मॅट्रिक्सच लिहून टाकतो याचा. सो पहिल्याचे कोएफिशियंट्स 1 1 1, सेकंडचे कोएफिशियंट्स आर 2 3 देन 2, and थर्डचे कोएफिशियंट्स आर 1 1 and then 2. ओके, and याच्यानंतर इथे एक्स वाय झेड आणि यानंतर इथे 1 2 and then 4. हे बघा 1 and 2 and then this is 4. ओके, तर काय करायचं असतं मी सांगतो तुम्हाला. इन रिडक्शन मेथडमध्ये 1 2 3 या 3 ठिकाणी 0 आणायचं असतं. एक तर या 3 ठिकाणी 0 आणा किंवा या 3 ठिकाणी 0 आणा. तुम्हाला जिथे ठीक वाटेल तिथे तुम्ही 0 आणा. एक तर वरती 3 किंवा खालती 3. हे असं केल्याने काय होतं हे पण डिस्कस करू. मला वाटतं इथे तर 0 आणणे खूपच सोपं आहे. रो नंबर 3 चेंजेस टू रो नंबर 3 मायनस रो नंबर 1. सरळ सिंपल रो नंबर 3 मधून रो नंबर 1 मायनस करा. 1 1 1 2 3 2. रो नंबर 3 changes to row number 3 minus row number 1. Row number 3 changes to row number 3 minus of row number 1. Row number 3 changes to row number 3 minus of row number 1. Then this is x y z. इथे पहा रो नंबर 3 changes to row number 3 minus of row number 1. ओके, सो काय राहतोय पहा वरती 1 1 1 then 2 3 2 then 0 0 1. ओके, सो एक्स वाय झेड म्हटलं. ओके, then this is 1 2 and this is 3. ठीक आहे. आता ना इथे 0 आणला पाहिजे, जसं आपलं ठरलं होतं या 3 ठिकाणी 0 आणायचं. सो इथे 0 आणणे म्हणजे रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस 2 टाइम्स रो नंबर 1. ठीक आहे. सो रो नंबर 1 तर ॲज इट इज आहे. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस 2 टाइम्स रो नंबर 1. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस 2 टाइम्स रो नंबर 1. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस 2 टाइम्स रो नंबर 1. Then 0 0 and then 1. Then this is x y z 1 2 3. ओके, सो वरती राहतो 1 1 1 1 1 1. देन इथे राहतो इथे 0, इथे 1, इथे 0. सो 0 1 0 अँड देन 0 0 1. हे बघा लकीली इथे 0 आला, बट गरजेचं नाही, आला नसता तरी काही इश्यू नव्हता. सो 1 2 अँड देन दिस 3. नाही चेंज केला राईट. काय झालं? ओ सॉरी, हां राईट साईडलाही चेंज करायला हवा होता. हा नाही का? रो नंबर 2 चेंज टू रो नंबर 2, रो नंबर 2 मायनस ऑफ 2 टाइम्स रो नंबर 1. बरोबर, जो की 0 बनला परत इथे. आता काय करायचं सांगतो मी तुम्हाला. आता मल्टिप्लिकेशन करून घ्याल तुम्ही सरळ सिंपल. हे बघा फर्स्ट रो फर्स्ट कॉलम एक्स प्लस वाय प्लस झेड नाही का, एक्स प्लस वाय प्लस झेड. त्याच्यानंतर सेकंड रो फर्स्ट कॉलम 0 प्लस वाय प्लस 0 मीन्स फक्त वाय बनतो. थर्ड रो थर्ड कॉलम, सॉरी थर्ड रो फर्स्ट कॉलम काय बनतो 0 देन 0 देन इथे 1 होतं काय, देन दिस इज झेड.
म्हणजे फक्त झेड बनलं. आणि राईट हँड साईडला 1 आहे, 0 आहे आणि 3 आहे. याचा अर्थ सरळ सिम्पल झेडचं व्हॅल्यू 3 आहे, वायचं व्हॅल्यू 0 आहे आणि वाय आणि झेडचं व्हॅल्यू हे पहा, या इक्वेशनमध्ये वाय आणि झेडचं व्हॅल्यू जर का टाकाल ना तर ऑटोमॅटिकली तुम्हाला एक्सचाही व्हॅल्यू मिळून जाईल. तर हा तो प्रोसेस आहे, दिस रिडक्शन मेथड. चल पहा, मी थोडंसं क्विक रिवाइज करून देतो आहे लेसन. पहा, थर्ड एक्सरसाइजमध्ये 2 मेथड होत्या. एक होता इन्व्हर्जन मेथड अँड सेकंड वन वॉज रिडक्शन मेथड. इन्व्हर्जनमध्ये काय करायचो आपण, इन्व्हर्जनमध्ये आपण यांचे मॅट्रिक्स बनवायचो ना, लाईक 1 2, देन दिस इज 2 3 आणि यानंतर एक्स वाय लिहितो आपण आणि यानंतर 2 आणि 3 लिहितो. बरोबर, 2 आणि 3 लिहितो. हा मॅट्रिक्स इकडे जाऊन काय होतो, इन्व्हर्स होतो. मग तो इन्व्हर्स तुम्ही ॲडजॉईंटनी शोधा, मग या दोघांचा प्रोडक्ट करा. हे आपण केलं इन्व्हर्जनमध्ये. आणि रिडक्शनमध्ये जस्ट आत्ता केलं होतं आपण. रिडक्शनमध्येही पहिले मॅट्रिक्स बनवतो आपण 2 1 2 1, देन 3 5, देन 3 5, देन एक्स वाय, ओके, अँड देन 5 आणि -3, 5 आणि -3, करेक्ट. तर रिडक्शनमध्ये आपण खालती 0 बनवत असतो रो ऑपरेशन्स करून. बरोबर, आपण अप्पर ट्रँग्युलर, एकतर अप्पर ट्रँग्युलर किंवा लोअर ट्रँग्युलर मॅट्रिक्स बनवतो. एक तर खालती 0 बनवतो किंवा वरती 0 बनवतो, सो दॅट काही गोष्टी रिड्यूस होतात अँड देन डायरेक्टली झेडचा व्हॅल्यू निघतो, वायचा व्हॅल्यू निघतो आणि एक्सची व्हॅल्यू, लाईक वाय आणि झेडचा व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्यानंतर एक्सची व्हॅल्यू ऑटोमॅटिकली निघते कम्पॅरिझनने. तर हा होता आपला थर्ड एक्सरसाइज. ओके, सेकंड एक्सरसाइजमध्ये थोडंसं पाहाल की सेकंड एक्सरसाइजमध्ये आपण काय केलेलं आहे. हा वाला एक्सरसाइज. सेकंड एक्सरसाइजमध्ये आपण इन्व्हर्स शोधण्याचा एक मेथड पाहिला. कोणता मेथड बोलतो आपण त्याला? यस, इन्व्हर्स बाय ॲडजॉईंट मेथड. आणि कम्प्लीट एंट्रन्स एक्झामिनेशनमध्ये जे क्वेश्चन्स विचारले जातात फक्त या एक्सरसाइजवरती विचारले जातात. ॲडजॉईंट मेथडनी इन्व्हर्स शोधण्याचा प्रोसेस आपण या एक्सरसाइजमध्ये शिकवलं. ए इन्व्हर्स इज इक्वल टू 1 डिवाइड बाय मॉड ए इंटू काय असतो, ॲडजॉईंट ऑफ ए. क्लिअर आहे सर्वांना? ए इन्व्हर्स इज 1 बाय मॉड ए इंटू ॲडजॉईंट ऑफ ए. मॉडेमध्ये डिटर्मिनंट काढायला लागतं आणि ॲडजॉईंटचा प्रोसेस तुम्हाला माहिती आहे, कोफॅक्टर शोधून. पहिले एखादा मॅट्रिक्स दिला असेल समजा 1 2 3 4 5 1 6 1 6 7 1, प्रत्येकांचे कोफॅक्टर्स काढतो आपण. बरोबर, प्रत्येकाचे मायनर काढतो, त्यानंतर कोफॅक्टर काढतो, त्यानंतर मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर काढतो आणि त्या कोफॅक्टरच्या मॅट्रिक्सचा ट्रान्सपोज काढतो आणि याला बोलत असतो आपण ॲडजॉईंट ए. तो इथे टाकून 1 बाय मॉड ए इंटू ॲडजॉईंट ए केल्यानंतर आपल्याला मॅट्रिक्सचा इन्व्हर्स निघतो. बरोबर, त्यामध्ये इम्पॉर्टंट अशी ही वाली एक प्रॉपर्टी पाहिली होती नाही का. आणि फॉर्म्युला ए इन्व्हर्स इज इक्वल टू 1 डिवाइड बाय मॉड ए इंटू ॲडजॉईंट ऑफ ए असा फॉर्म्युला असल्यामुळे, ओके, दोन्हीकडे जर का मी एनी मल्टिप्लाय करीन असं, ए इंटू ए इन्व्हर्स इज आय, सो आय इज इक्वल टू ए डिवाइड बाय मॉड ए इंटू ॲडजॉईंट ए. बरोबर ना. सो मॉड ए तिकडे जर का जात असेल, ए इंटू मॉड ए, सॉरी आय इंटू मॉड ए इज इक्वल टू ए इंटू ॲडजॉईंट ऑफ ए. सो अशी ही प्रॉपर्टी आहे, ए इंटू ॲडजॉईंट और ॲडजॉईंट ए इंटू ए इज मॉड ए इंटू आय, मॉड ए इंटू आय. सो अशी ही प्रॉपर्टी आहे. यामध्ये इम्पॉर्टंट पॉईंट्स आपण अशी पाहिली होती ॲडजॉईंटमध्ये.
ॲडजॉईंटमध्ये या पोझिशनवरतीचा कोफॅक्टर त्याच पोझिशनवरती असतो, या एलिमेंटचा कोफॅक्टर तिथेच असतो आणि याही एलिमेंटचा कोफॅक्टर त्याच पोझिशनवरती असतो. याचा कोफॅक्टर हा इकडे असतो आणि याचा कोफॅक्टर हा इकडे असतो. याचा कोफॅक्टर या पोझिशनवरती आणि याचा कोफॅक्टर या पोझिशनवरती, याचा कोफॅक्टर या पोझिशनवरती आणि याचा कोफॅक्टर या पोझिशनवरती स्विच होत जातो. म्हणजे ॲडजॉईंट तुम्हाला लवकर निघून जाईल नाही का अशा अशा केसमध्ये. राहिला प्रश्न फर्स्ट एक्सरसाइजचा. फर्स्ट एक्सरसाइजमध्ये काही ट्रान्सफॉर्मेशन्स होती बेसिक. ओके, एकदम सिंपल ट्रान्सफॉर्मेशन्स होते. आता टेक्स्टबुकमध्ये या व्यतिरिक्त मला असं वाटतं आपण हे केलं पाहिजे. सेकंड एक्सरसाइज झाल्यानंतर मिसलिनियसमध्ये काही क्वेश्चन्स आहेत ही वाली. ओके, खूप क्वेश्चन आहेत ॲक्च्युली. तर थोडंसं प्रॅक्टिससाठी लाईक हे सर्व क्वेश्चन्स मे बी ट्राय करायला हवे आपण. ओके, तर याच्यामध्ये एका गोष्टीचं थोडंसं आणखीन प्रॅक्टिस हवं आहे आपल्याला की ट्रान्सफॉर्मेशन मेथडनी पण इन्व्हर्स करायचं असतं. सो मॅट्रिसेसचे 1, 2 आणि 4 लेक्चर अपलोड, हां मॅट्रिसेसचे लेक्चर अपलोड केले नाहीत आय गेस मी. ठीक, करतो मी ते. पहा मी काय सांगतो की ट्रान्सफॉर्मेशन मेथडनी ही इन्व्हर्स निघत असतं. एक करून दाखवतो ती मेथड. ओके, ट्रान्सफॉर्मेशन मेथडनी इन्व्हर्स. एक मिनिट काय, मी पहिले मॅट्रिक्स आधी चूज करतो. ठीक आहे, हा आला घेतो. 1 2 3 1 1 5 1 2 3 1 1 5 2 4 7 1 2 3 1 1 5 2 4 7. वन टू थ्री 1 1 5 2 4 7. तर पहा, समजा तुम्हाला कोणी बोललं की या मॅट्रिक्सचा इन्व्हर्स शोधायचा आहे. ठीक आहे ना, या मॅट्रिक्सचा आपल्याला इन्व्हर्स शोधायचा. तर काय करू शकतो सांगतो मी तुम्हाला. इन्व्हर्स शोधायचं बट लाईक ॲडजॉईंट मेथडने नाही. ॲडजॉईंटनी तर येतं आपल्याला लाईक ॲडजॉईंट काढून कोफॅक्टर वगैरे सर्व काढून ॲडजॉईंट काढतो आपण. सो ए इन्व्हर्स इज इक्वल टू 1/mod A इंटू ॲडजॉईंट आहे. आता हा मेथड नाही आहे, आपल्याला दुसरा मेथड यूज करायचा, जसं की लाईक ट्रान्सफॉर्मेशन मेथड आहे तो. एंट्रन्ससाठी तर बिलकुल युजफुल नाही आहे बट बोर्डसाठी आहे. मे बी बोर्डमध्ये विचारलं जाऊ शकतो. ठीक आहे, तर पाहूया आता. हे पहा, आपला मॅट्रिक्स ए आहे. मी जस्ट इथे असं लिहितोय की ए इंटू ए इन्व्हर्स इज इक्वल टू आय. एकदा पाहून घ्या रे. ए इंटू ए इन्व्हर्स इज इक्वल टू आय. बरोबर ना, मॅट्रिक्स आणि जसा इन्व्हर्स या दोघांचा प्रोडक्ट हा युनिट मॅट्रिक्स झाला पाहिजे. आता इथे स्कीम अशी आहे की लाईक ट्रान्सफॉर्मेशन करून यालाच तुम्ही आयडेंटिटी मॅट्रिक्समध्ये कन्वर्ट करा. तेव्हा जे ट्रान्सफॉर्मेशन इकडे करतात ते सेम ट्रान्सफॉर्मेशन इथेही करायला हवे. मग आता हा जर का आयडेंटिटी मॅट्रिक्समध्ये कन्वर्ट झाला तर आयडेंटिटी मॅट्रिक्स इंटू ए इन्व्हर्स इज नथिंग बट ए इन्व्हर्स. आणि ट्रान्सफॉर्मेशन करून करून इथे जे काही राहिलं तो ए इन्व्हर्स बनेल. मी परत सांगतोय की काय करायचं होतं आपल्याला. तर हा जो काही मॅट्रिक्स आहे ना, आपण याला आयडेंटिटी मॅट्रिक्स बनवलेला आहे. काय बनवलेला? आयडेंटिटी मॅट्रिक्स बनवला आपण त्याला ट्रान्सफॉर्मेशन करून.
सो सेम ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला इथेही करायला लागेल ना या साईडला, बरोबर की ना. सो आय इंटू ए इनवर्स हे तर ए इनवर्स बनणार, आणि इथे तर लाईक ट्रान्सफॉर्मेशन केल्यानंतर जो राहिला तो राहिला, दॅट इज नथिंग बट ए इनवर्स. आता पहा, याला इथे आयडेंटिटी मॅट्रिक्स कन्वर्ट करण्याच्या प्रोसेसमध्ये स्टेप सांगतो. पहिले इथे 1 आणायचा, त्याच्यानंतर इथे आणि इथे 0 आणायचा. ठीक आहे. यानंतर इथे 1 आणला पाहिजे, मग इथे आणि इथे 0 आणला पाहिजे. त्यानंतर इथे 1 अँड देन इथे आणि इथे 0. हा सिक्वेन्स लक्षात ठेवा, लाईक आरामात होऊन जाईल सर्व काही. याच सिक्वेन्सने करायचं कंपल्सरी. इथे 1 इथे आणि इथे 0, देन इथे 1 इथे आणि इथे 0, देन इथे 1 इथे आणि इथे 0. हे बघा, इथे 0 आणायचं, इथेही 0 आणायचं. सो करतोय ऑपरेशन. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस ऑफ रो नंबर 1. हे बघा, रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस ऑफ रो नंबर 1. रो नंबर 3 चेंजेस टू रो नंबर 3 मायनस ऑफ 2 टाइम्स रो नंबर 1. रो नंबर 1 चा डबल करा आणि इथून मायनस करा, याचा डबल इथून मायनस करा, म्हणजे 0 होईल तो. पहा आता ऑपरेशन करतो मी इथं. यामध्ये रो नंबर 1 चेंज झालेला नाही आहे. रो नंबर 2 चेंज टू रो नंबर 2 मायनस रो नंबर 1. रो नंबर 2 चेंज टू रो नंबर 2 मायनस रो नंबर 1. रो नंबर 2 चेंज टू रो नंबर 2 मायनस रो नंबर 1. ओके, आता रो नंबर 3 चेंज टू रो नंबर 3 मायनस 2 टाइम्स रो नंबर 1. रो नंबर 3 चेंज टू रो नंबर 3 मायनस 2 टाइम्स रो नंबर 1. अगेन रो नंबर 2 चेंज टू रो नंबर 2, सॉरी रो नंबर 3 मायनस 2 टाइम्स रो नंबर 1. इथे ए इनवर्स इज इक्वल टू सेम ऑपरेशन इथेही करायचे. रो नंबर 2 चेंज टू रो नंबर 2 मायनस रो नंबर 1, बरोबर ना. रो नंबर 3 चेंज टू रो नंबर 3 मायनस 2 टाइम्स रो नंबर 1. रो नंबर 3 मायनस 2 टाइम्स रो नंबर 1. रो नंबर 3 मायनस 2 टाइम्स रो नंबर 1. सो थोडंसं व्यवस्थित लिहितोय मी इथे आधी. सो इथे 1 2 3 आहे, इथे 0 बनला, इथे मायनस 1 बनला, इथे 2 बनला, इथे 0 बनला, इथेही 0 बनला आणि इथे 1 बनला. एक बऱ्यापैकी काम थोडंसं झाल्यासारखं वाटतं, कारण की 3 ठिकाणी तर 0 आलाच लगेच, नाही का. यानंतर पहा, इथे 1 0 0, देन मायनस 1 1 अँड देन 0, देन इथे मायनस 2 आहे, इथे 0 आहे आणि इथेही परत 1 आहे. सर काय सांगितलं मी तुम्हाला, पहिले इथे 1 आणा, इथे आणि इथे 0. यानंतर इथे 1 आणा आणि इथे 0 आणा, किंवा इथे 0 आणला आणि नंतर इथे 1 आणला, ठीक आहे ना. आता हे मायनस 1 आहे, असे सिमिलर टू 1. मी असं केलं समजा आत्ता एक स्टेप, की रो नंबर 1 चेंजेस टू रो नंबर 1 प्लस 2 टाइम्स रो नंबर 2. ऑपरेशन करता आली पाहिजे फक्त. हे पहा, रो नंबर 2 ला काही चेंज केलेलं नाहीये, आणि रो नंबर 3 लाही काही चेंज केलेलं नाहीये. सो रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1 प्लस 2 टाइम्स रो नंबर 2, बरोबर, म्हणजे 1च राहिला. रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1 प्लस 2 टाइम्स रो नंबर 2, म्हणजे पहा किती 0 झाला. रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1 मायनस 2 टाइम्स रो नंबर 2, हे किती मायनस 1 होतं. रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1, दॅट इज 1 प्लस 2 टाइम्स रो नंबर 2, दॅट इज मायनस 1. ओव्हरऑल मायनस 1 झालं. रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1 प्लस 2 टाइम्स रो नंबर 2, जो की 2 बनतोय परत इथे. अँड फायनली रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1 प्लस 2 टाइम्स रो नंबर 2, 0 ओनली. ठीक आहे. आता याचं पुढचं ऑपरेशन इथे 1 आणायला हवं, नाही का. मग मी सरळ सिंपल असं लिहितो, रो नंबर 2 चेंजेस टू मायनस 1 इंटू रो नंबर 2, म्हणजे रो नंबर 2 ला मायनस 1 नी मल्टिप्लाय केलाय, तर मग काय बनेल 1 0 मायनस 1 0 1 मायनस 2 अँड देन 0 0 1. ओके, ए इनवर्स इज इक्वल टू मायनस 1 2 0, देन 1 मायनस 1 0, मायनस 2 0 1. लाईक रो नंबर 2 ला मी मायनसने मल्टिप्लाय केला काय. आता इथे आणि इथे 0 आणण्याचा टास्क आहे तुमचा.
मला वाटतं की रो नंबर 1 चेंजेस टू रो नंबर 1 प्लस रो नंबर 3. सरळ सिम्पल रो नंबर 3 ना याच्यामध्ये ॲड करा, बनेल ना 0. 1 इथे ॲड कराल तर 0च बनेल ना. करू ऑपरेशन. रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1 प्लस रो नंबर 3 कोण आहे इथे? 0. 1च राहणार शेवटी. रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1 प्लस रो नंबर 3 0, दॅट इज 0च राहणार. रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1 प्लस रो नंबर 3 इज 0 ओनली. रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1 प्लस रो नंबर 3 इज -3 बनतो इथे. रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1 प्लस रो नंबर 3 दॅट इज 2 बनला इथे. रो नंबर 1 चेंज टू रो नंबर 1 प्लस रो नंबर 3 दॅट इज 1 बनतो इथे. हे पहा, रो नंबर 3 पण चेंज होणार नाही आहे बरं. आता तुम्हाला इथेही 0 आणायचा होता ना. मला वाटतं रो नंबर 3ला डबलनी मल्टिप्लाय करून ॲड करू. सो डबलनी मल्टिप्लाय करा, ॲड करा, 0च राहील. डबलनी मल्टिप्लाय करा, ॲड करा, 1 राहील. डबलनी मल्टिप्लाय करा आणि ॲड करा, 0 होईल. डबलनी मल्टिप्लाय आणि ॲड करा, -3 होईल. डबलनी मल्टिप्लाय अँड ॲड -1. डबलनी मल्टिप्लाय अँड ॲड दॅट इज 2. सो हा बनला आयडेंटिटी मॅट्रिक्स इंटू ए इनवर्स इज नथिंग बट ए इनवर्स. म्हणजे इथे फक्त ए इनवर्स आहे. सो हा आहे ए इनवर्स, सिम्पल. ओके. क्लिअर आहे सर्वांना रो ट्रान्सफॉर्मेशन्स? होमवर्क चेक करतो. होमवर्कमध्ये मी तुम्हाला लेवल नंबर 2चा असाइनमेंट सांगितला होता का रे? येस. तनिष्कचा आला आहे, वेदांत वर्मा आला आहे, आदित्य गायकवाड आलेला आहे, नंदिनी पाटील आला आहे, तनिष्क पाटील आला आहे, दक्षायनी लेवल नंबर 2 आलेला आहे. एक 2 3 4 5 6 जणांचा आला. कोणाचा नाही आला आहे? आदित्य गायकवाड पाठवलं का रे होमवर्क? आदित्य गायकवाड आहे, ओके, ठीक आहे. एक टास्क देतो पुढचा तुम्हाला. आय गेस तुम्ही लेवल नंबर 1 लेवल नंबर 2 दोन्ही केलं आहे ना. वन शॉट रिव्हिजन ही आय गेस पाहिलं असणार. हे करून घ्याल का PYQs? सर. याची टाईमलाईन देतो मी तुम्हाला. आज रात्री 10पर्यंत अपलोड करा. एक मिनटं, मी ग्रुपवरतीच टाकतो. ठीक आहे, लाईक 10चं टार्गेट आहे, 10पर्यंत करून टाकाल अपलोड.